एनएमटीवी को सब्सक्राइब करें, प्रेस करें बेल आइकॉन और पाएं मुंबई, नवी मुंबई एवं बॉलीवुड की ताजा तरीन खबरें। आताच्या या 5 वर्षांमध्ये सर्व ग्रामस्थांना, प्रत्येक कार्यकर्त्यांना विश्वासात घेलेलं काम हे आपल्याला दृष्टिक्षेपात आपल्याला पडलेलं आहे। त्यामुळे नक्कीच हा वनवास संपलेला आणि 5 वर्षांमध्ये अजून चांगली कामं आपल्याला बघायला मिळाली। भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 56 माजी नगरसेविका उषा भोईर यांच्या माध्यमातून नगरसेविका चषक 2021 चे आयोजन करण्यात आले होते। यावेळी ऐरोली मतदारसंघाचे प्रथम आमदार संदीप नाईक यांच्या हस्ते या सामन्यांचे उद्घाटन पार पडले। यावेळी समाजसेवक पुरुषोत्तम भोईर, परशुराम ठाकूर यांच्या समवेत कोपरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। कार्यक्रमानंतर माजी आमदार संदीप नाईक यांनी सांगितले की आपला आमदार निधी देताना नेहमीच त्यांनी प्रभागातील नागरिकांच्या गरजा ओळखून दिला आणि त्यांच्या आमदार निधीच्या माध्यमाने बनवण्यात आलेल्या सभा मंडपाचा निश्चितच सर्वांना लाभ मिळतोय। मी आमदार निधी देताना देखील अनेक वेळा माझा आमदार निधी देत असताना तो आमदार निधी कसा दिला जाऊ नये याकरता काही जण त्या ठिकाणी प्रयत्नशील असायचे आणि हे मला माहिती आहे, योग्य वेळी मी या गोष्टीचा उल्लेख देखील करेन। परंतु यावेळी जेव्हा मी माझा आमदार निधी मी कुठे देऊ अशी मी सांगितल्यानंतर अत्यंत योग्य पद्धतीनं एक चांगला सभामंडप या ग्राउंडमध्ये निर्माण झालं, ज्याचा उपयोग खेळाडूंना वारंवार मंडप तयार करा, त्याचा होणारा खर्च, त्यांची होणारी गैरसोय, एखादं कार्य असलं त्याकरता देखील शौचालयाची उपलब्धता, योग्य प्रकारचं शेड आणि चांगल्या प्रकारचं मॅच बघण्याचा देखील आनंद ह्या सभामंडपाच्या माध्यमातून मिळतो। त्यामुळे योग्य लोकप्रतिनिधी देवा सगळ्यांना मिळून त्या ठिकाणी जेव्हा काम करत असतात तेव्हा होणारी निर्मिती ही चांगली असते। ते असेही म्हणाले की कोपरी गावची टीम ही आमदार गणेश नाईक यांची टीम आहे। ही कोपरी गावातील टीम ही नाईक साहेबांची टीम आहे। ज्येष्ठ नागरिक, आध्यात्मिक विचारांमध्ये, अध्यात्मामध्ये रमलेली लोक, संस्कृतीचं जतन करणारी लोक, महिला भगिनी, महिला सक्षमीकरण, युवकांना रोजगार आणि त्यांना सगळ्यांना सगळ्या एका योग्य भावनेनं पुढे नेणारी सर्व लोक या गावामध्ये आहेत आणि या सांघिक भावनेनं जेव्हा काम होतं त्याच्यामधलं यश हे वेगळं असतं आणि ही सांघिक भावना भविष्यामध्ये देखील हे कपुरी गाव हे एकजुटीने ठेवेल असा विश्वास व्यक्त करतो। त्यांनी असेही सांगितले की या प्रभागात मी आमदार निधी देऊ नये म्हणून प्रयत्न झाले, परंतु हा वनवास आता संपलाय आणि या ठिकाणी चांगले नेतृत्व लाभल्यामुळे चांगली भावना बघायला मिळाली। की मी जेव्हा माझा आमदार निधी देण्याचा विचार केला तेव्हा तो कसा दिला जाणार नाही अशा प्रकारची भावना ज्या लोकप्रतिनिधीमध्ये ठेवली जाते याच्यावर वेगळी भावना होऊ शकत नाही। आणि आताच्या या 5 वर्षांमध्ये सर्व ग्रामस्थांना, प्रत्येक कार्यकर्त्यांना विश्वासात घेलेलं काम हे आपल्याला दृष्टिक्षेपात आपल्याला पडलेलं आहे। त्यामुळे नक्कीच हा वनवास संपलेला आणि 5 वर्षांमध्ये अजून चांगली कामं आपल्याला बघायला मिळाली। आता एक कौटुंबिक भावनेनं कोण प्रतिनिधी होणार आहे ते नाही, परंतु आपल्याला सर्वांना सोबत घेऊन जायचं आहे। नाईक साहेबांचे विचार ह्या नवी मुंबईला गरजेचे आहेत। आपल्या शहराची तुलना ही आपण इतर शहरांशी करू शकत नाही, परंतु चांगल्याच लोकांचं नेतृत्व हे शहरामध्ये राहिलं पाहिजे अशी आपलेपणाची आणि एका सामाजिक भावनेनं त्या ठिकाणी स्वतःला वाहून नेणारी लोक कार्यकर्ते ह्या वॉर्डमध्ये आहेत, हे वॉर्डचं भाग्य आहे। आणि नाईक साहेबांचं देखील ही खूप जमेची बाजू आहे की आपल्याला झोकून देऊन समाजासाठी काम करणारी लोक या वॉर्डामध्ये आहेत। या करोनाच्या कालावधीमध्ये काम करत असताना जे आव्हान नाईक साहेबांनी केलं आपण यथाशक्ती जे काय होऊ शकाल ते मदतकार्य आपण आपल्या शहरातील, आपल्या वॉर्डामधील, आपल्या शेजारी सर्व घटकांना करण्याचा प्रयत्न करा। आणि त्याचाच एक त्या ठिकाणी भाग झाला की नाईक साहेबांना सकाळ सन्मानाचा पुरस्कार
हा नाईक साहेबांना देण्यात आला आणि हे शक्य झालं कारण तू कोपरीसारखे गाव अनेक अशी नवी मुंबईतील नवी मुंबईच्या बाहेरची नाईक साहेबांचे कार्यकर्ते आहेत यांनी या परिस्थितीमध्ये स्वतःला झोकून देऊन काम केलं आणि त्याचं हे फलित झालं आणि अशाच प्रकारच्या चांगल्या निर्मिती करता हे सर्व नाईक साहेबांचे कार्यकर्ते प्रयत्नांची पराकाष्ठा करतील असा विश्वास मी व्यक्त करतो. ब्युरो रिपोर्ट, NMTV न्यूज.